नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आयचे खबरो. अंकोला दुर्घटनेतल्या तिसरे टप्प्याच्या शोध कार्यात लॉरीचे अवशेष पत्तो. कारवार जिल्ह्याच्या अंकोला शिरूर दुर्घटना जाऊन 2 महिने पूर्ण झाले. 11 लोक या दुर्घटनेत सापडले असून 8 लोकांना मात्र मृतदेह मिळिले. 3 जणांलो शोध कार्य सुरू आशिल्लो तरी यश मेळिना. उदकाच्या प्रवाहान प्रशासनाला आदेशाचे पालन करून थोडे दिवस शोध कार्य स्थगित दवरिलो. आता कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमका या घटनेची सत्य परिस्थिती कथन करून तिसऱ्या टप्प्याचो शोध कार्य करची परवानगी घेऊन खास गोवा राज्याच्या ड्रेजिंग मशीन हाण आज शनिवारच्यान शोध कार्य परत सुरू केला असे कळला. खास पाणबुडे तज्ञ ईश्वर मल्पे हेमी या शोध कार्याचे मुख्य पाणबुडे असून तेमी आज सोदताना पहिली तेमकां उदकांत मातेत आशिल्ली लाकडाची मुंडी मेळ्ळी. ती लाकडाची मुंडी अर्जुन हेमगेल्या लॉरीत भरिल्ल्या लोडाचीच मुंडी अशें लॉरी मालकान स्पश्ट केले. नंतर ईश्वर मल्पे हेमी 2 वाहनाच्या चाकाचो शोध कार्य करून ते क्रेनाच्या सहाय्यान वयर काढले. ते अर्जुन हेमगेल्या लॉरीचे चक्र अशें प्रत्यक्षदर्शी म्हणटात. जाल्यार पुढलो शोध कार्य सुरू असून फाल्यां फुडली माहिती मेळची शक्यता आसा. ಲೋ ಟೈಡ್ ಇದ್ದಾಗ ನೈಟು ಡೇ ಎರಡು मच्छीमारी करून येताना तदडी लागी 2 बोटी अग्नाशिनी न्हंयेत अवघडाक सापडले. कारवार जिल्ह्याच्या कुमटा गोकर्ण तदडी लागी समुद्रातल्यान अग्नाशिनी न्हंयेत मच्छीमारी करून येताना 2 मच्छीमारी बोट कचऱ्याच्या आणि चिखलाच्या रेब्यात अडकून अवघड प्रसंग घडिल्ली घटना घडली. या दोन्ही बोटी वयल्या अपायकारी स्थितीत आशिल्ल्या खलाशाक समुद्र तटरक्षक दळाच्या पोलिसांन सुरक्षीत वाचयले. सद्गुरू आणि मंजुश्री नावाच्या हे दोन्ही बोटी मच्छीमारी करून वापस येताना हो प्रसंग घडलो. असो अवघड प्रसंग या बाबतीत परत घडत असून या बाबतीचो हो अनावश्यक कचऱ्याचो ढिगारो आणि चिखलाचो ढिगारो संबंधित यंत्रणेन काडू जाय असो मच्छीमारी बांधवालो आग्रह आसा अशें प्रसार माध्यमाक कळयला. मूव ಮಾಡಬೇಡ ಮಾರೆ.
कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुकास्तरीय 2024-25 वर्षाच्या दसरा क्रीडा खेळाचे आयोजन. जोयडा जिल्हा पंचायत उत्तर कन्नड, युवा सबलीकरण आणि क्रीडा खाते कारवार, ग्रामपंचायत जोयडा, शाळा शिक्षण खाते, शैक्षणिक जिल्हा शिरसी हेमगेल्या जोड पालवान 2024-2025 वर्षाच्या जोयडा तालुकास्तरीय दसरा क्रीडा खेळाचे शनिवार 21 सप्टेंबर 2024 दिसा जोयडाच्या तालुका खेळामळाचे उद्घाटन झाले. पुरुष आणि महिलांसाठी वेगवेगळ्या खेळाचे आयोजन केले. दोन्ही विभागात व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो, ॲथलेटिक्स 100, 200, 400, 800, 1500, 5000 आणि 10000 मीटर धावची शर्यत असून लॉंग जंप, हाय जंप अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खेळाचे आयोजन केले, अशी माहिती आयोजन सूत्राकडच्यान मिळाला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.